अनंत टी दे रिफ्रेश हमी। दोडामार्ग बांधा रस्त्यासाठी मणेरीकर पुन्हा आक्रमक झाले। चतुर्थीत आश्वासन देऊन त्याची पूर्तता न केल्यानं आता मणेरीकरांनी रास्ता रोकोचा निर्णय घेतलाय। सोमवारी भव्य रास्ता रोको करण्यात येणार आहे। मी आता दोडामार्ग बांधा जो राज्यमार्ग आहे ह्या राज्यमार्गावर आहे। मणेरी इथे काही दिवसा गणेश चतुर्थीच्या पहिल्यांदा या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले होते। मणेरीचे ग्रामस्थ या ठिकाणी आक्रमक झाले होते। मणेरी ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला रास्ता रोकोचा इशारा दिला होता। त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने या ठिकाणी खडी ओतून रस्त्यातील खड्डे बुजवण्याचे काम केले होते। मात्र हे काम जे आहे ते अर्धवट स्थितीत या ठिकाणी टाकले आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता ही खडी जी रस्त्यावर आहे ही खडी जैसे तेच जाग्यावर आहे आणि या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत। नेमकं रस्ता खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ता आहे हे आता म्हणणं अवघड ठरलेलं आहे। आपल्यासोबत मणेरीचे काही ग्रामस्थ आहे, उपसरपंच विशाल परब आहे, यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला डेडलाईन दिली होती की हा रस्त्यातली खड्डे तात्काळ बुजवा अन्यथा भव्य रास्ता रोको करणार असा त्यांना इशारा दिला होता। मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग जे आहे हे निद्रा अवस्थेत असल्याचं आज दिसून आलेलं आहे। आज हे ग्रामस्थ पुन्हा मणेरी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनी 2 दिवसाची पुन्हा डेडलाईन दिलेली आहे आणि सोमवारी या ठिकाणी भव्य रास्ता रोको सर्व महिलांसकट या रस्त्यावर भव्य रास्ता रोको करण्यात येईल असं त्यांनी आज सांगितलेलं आहे। त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारे ते रास्ता रोको करणार आणि सार्वजनिक बांधकाम विभाग जे आहे हे अजूनही निद्रा अवस्थेत आहे। विशाल साहेब काय सांगाल, आपण 2 दिवसापूर्वी गणेश चतुर्थीच्या कालामध्ये आपण सार्वजनिक बांधकाम विभागाला रास्ता रोकोचा इशारा दिला होता। त्यानंतर या ठिकाणी त्यांनी खडी टाकून खड्डे बुजवण्याचं काम केलेलं आहे। मात्र अद्यापही खड्डे हे जैसे तेच आहेत। आपण काय सांगाल? दोडामार्गचं PW खातं हे पूर्णपणे झोपलेलं आहे। ते कधी उडणार त्यांना कधी काय ते आम्हाला माहीत नाही। जेव्हा एका महिन्या अगोदर आम्ही जेव्हा हे केलं तेव्हा त्यांनी फक्त इथं थूक लावण्याचं काम केलं, बाकी काही नाही। त्याच्यानंतर पण 6 इथं अपघात झाले, आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितले प्रत्यक्ष। पण आता आम्ही थांबणार नाही, फक्त आम्ही 2 दिवसाचं त्यांना हे देतो। जर त्यांनी रविवारपर्यंत यांनी आपली ॲक्शन काय घेतली नाही तर सोमवारी आम्ही पूर्ण ताकदीसहित रास्ता रोको करणार हे आम्ही त्यांना सांगतोय। कारण ह्या रस्त्याची परिस्थिती कोणी पण बघू शकतो, इथं एकदम दयनीय झालेली आहे आणि त्यांना तर इथं मुळीच काही पडलेलं नाही। PW खात्याला इथं काहीच पडलेलं नाही याच्यात। तर आम्ही म्हणतो त्यांना कुठेतरी जाग येऊन ह्या 2 दिवसात त्यांनी आपली करीने पूर्ण उपसरमध्ये सांगू शकतो। नक्कीच आपल्यासोबत या रस्त्यातून घेऊया कशा प्रकारे त्यांना आपल्या गाडीला किंवा आपल्या आरोग्याला सामोरे जावे लागते। तर मी या रस्त्यावर संदर्भात बोलतोय। रात्रीच्या भरपूर त्रास होतो आम्हाला टू व्हीलरवाल्यांना। फोरवाले अंगावर येतात, स्ट्रीट लाईट हेडलाईट मारून अंगावर येतात, आम्हाला कुठे बाहेर गाडी घालायला लागते आणि इथे 5-6 अपघात घडलेले आहे। मी प्रत्यक्ष 2-3 लोकांना हॉस्पिटलमध्ये नेलेलं आहे। या सोमवार आता आमच्या उपसरपंच हे दिले तर सोमवार पण आम्ही पण सहभागी होणार त्यांची। नक्कीच हे होते ग्रामस्थ, सासुरीतील काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया कशा प्रकारे आपण रस्त्याला सामोरे जातात। आपण काय माहिती आहे, गणपतीच्या टायमिंगला थोडंसं इथं डागडुजी झाली होती पण ती अर्धवट राहिली। आता खडी आणून टाकली, ती खडी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तर ती खडी अपघातासाठी कारणीभूत ठरते। आणि दुसरी गोष्ट इथं टू व्हीलरवाल्यांना तर येता जाता भरपूर प्रॉब्लेम होतात, गाडी चालवताना प्रॉब्लेम होतात। पावसाच्या वेळेत पाणी भरतं त्यामुळे खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे महिलांचं जास्ती पडण्याचं किंवा ॲक्सिडेंट होण्याचं कारण जास्त महिला असतात इथं। आणि प्रत्येक वेळी हे असंच करतात, म्हणजे येतात थोडंसं एक डागडुजी करतात आणि जातात, पुन्हा 1-2 दिवसात बघतात तर पुन्हा खड्डे आहेत तसे आहेतच। त्यामुळे विशाल परबने जो इशारा दिला आहे त्याच्यात आम्ही पूर्णपणे त्यांना पाठिंबा देणार आहोत, एवढं मी सांगतोय। नक्कीच हे होते नागरिक आणि 2 दिवसाची त्यांनी डेडलाईन दिली आणि सोमवारी या ठिकाणी भव्य रास्ता रोको करणार आहे आणि सर्व ग्रामस्थ म्हणा सर्व प्रवासी या आंदोलनात सहभागी होणार आहेत। कोकण 7 लाईव्हसाठी लहू परब, दोडामार्ग। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।